कारवारच्या परंपरेनुसार होळी झालेल्या दुसरे दिवसाक सकाळी काही जाग्यार वाड्यावेले लोक जमून रंगमान घेऊन आनंद घेतात, तर काही लोक भांग सारख्या मादक पदार्थाचे सेवन करून खुशी अनुभवतात आणि अखेर समुद्रात किंवा भाईकडे वचून स्नान करतात। Happy Holi 2025. Happy Holi. आणि दनपारानंतर गावचे काही बालगोपाळ होळे दिवसाक घुमट, शामळे, टाळ अशा वाद्याच्या तालात घरात वचून गाणी म्हणतात। मागीर त्या घराचे लोक तेमका पैसे दितात। काही जण वादी ना आसतना येतात, तर काही जण वेगवेगळी वेशभूषा करून येतात, तर काही डबे वाजवून सुद्धा गाणी म्हणतात। तेमका शंभो महादेव किंवा बोंबोमकार असे त्या गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे नाव आसात। असो पारंपरिक शिमग्याचो उत्सवाची सांगता कारवारात आज झाली। तांबडी भाजी लावाला आयटम चिंगा सल्ल्या सरू उल्ल्या पुढल्या वर्षा नाचू। पंढरीच्या वाळावंटी संत गोरा होते, पंढरीच्या वाळावंटी संत गोरा होते। तुका म्हणे नामदेवा, तुका म्हणे नामदेवा, वाहुनिया मंग नाता घरी नाते माझा सख्या पांडुरंग, नाता घरी नाते माझा सख्या पांडुरंग। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार।
तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.